दादा नमस्ते. नमस्ते. तुमचं संपूर्ण नाव? शिवनारायण जगन्नाथ दुबे, तालुका पाटण, जिल्हा सातारा. अच्छा. हे तुमचं किती गुंठ्याचं क्षेत्र आहे? हे माझं टोटल बघा 30 गुंठ होते. 30 गुंठ्याचं आहे का? हं. ह्याच्यामध्ये कोणत्या जातीचा ऊस लावलेला आहे? मी 265 जातीचा ऊस लावलेला आहे. हा खोडवा आहे अच्छा. आणि मका पण केला आहे आंतरपीक. अरे वा, व्हेरी गुड. हं. आणि यासाठी तुम्ही कोणती खतं वगैरे वापरली काय? ह्यासाठी मी मल्टीप्लायर आणि रासायनिकचा डोस मी कमी केला यावर्षी आणि मल्टीप्लायरचं प्रमाण जास्त वापरलेलं आहे. अच्छा आम्ही अच्छा 2 वेळा अच्छा. त्याला पाण्यातून दिलेला आहे आणि खूप जबरदस्त रिझल्ट आले. ही फुटवे बघा, फुटवे जवळपास 20-25 फुटवे आलेले आहेत खोडव्याला. अरे वा एवढा वा. जबरदस्त मला रिझल्ट दिसलेला आहे. हं, हं, हं. त्याबरोबर मी माती सुद्धा एकदम भुसभुशीत झालेली आहे. असं पाय ठेवलं की पूर्ण पाय आत जातो. अच्छा. आणि मक्याचा पण रिझल्ट म्हटला तर मक्याचं पानं सुद्धा एकदम अशी रुंद मोठी झालेली आहे. मधली शीर सुद्धा बघा किती झाली आणि खूप हा छान. कलर सुद्धा एकदम ग्रीन दिसतो, डार्क ग्रीन दिसतोय. हं. आणि असा रिझल्ट मी कधी बघितला नव्हता. अच्छा खूप अच्छा. सुंदर मला ह्याचा रिझल्ट मिळाला आणि ह्याचं मार्गदर्शन मला देसाई साहेबांनी दिले. हां. संजय देसाई हं. साहेब त्यांनी मला ह्याचं मार्गदर्शन केलं. त्याच्याबरोबर मला फणसकर साहेबांचं पण मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि त्या माध्यमातून मी ही वापरलं. पहिल्यांदाच वापरलं आणि एवढा जबरदस्त मला रिझल्ट मिळाला. मी ह्याच्या आधी एवढं मोठं पान कधी बघितलं नव्हतं आणि एवढ्या फुटव्यांची संख्या. अच्छा अच्छा अच्छा. व्हेरी गुड. हे तुम्ही Best. सगळीकडे बघू शकता. बघा इथं सुद्धा आहे, हं, हे हं. बघू शकता. आणि माती सुद्धा बघू शकता. असा हात लावले की असं पूर्ण माझा पाय किंवा ह्या आतमध्ये जाते आणि एवढी अशी जबरदस्त भुसभुशीत झालेली आहे. त्यामुळं मी असा रिझल्ट कधी बघितला नव्हता. माझी माती पूर्वी चिकट होती, पाय ठेवला की म्हणजे असं रुतत नव्हते, म्हणजे अशी मोठे गट्टे राहायचे. तर ह्या वेळेला यंदा मला खूप सुंदर रिझल्ट मिळाला. मातीचा पोत सुधारला आहे. अरे वा वा, खूप छान खूप छान. तर मग मल्टीप्लायर्सची तुम्ही अगदी ए आहेत मल्टीप्लायर्सचं मध्ये तुम्हाला म्हणजे मार्गदर्शन केलं तुम्ही, ते ऐकून तुम्हाला म्हणजे समाधान वाटतंय की नाही? नाही, जबरदस्त समाधान वाटतं आणि खूप सुंदर आहे आणि मला त्यांचा कन्सेप्ट खूप आवडला. आणि मी इतरांना पण हे सांगू इच्छितो की त्यांनी एकदा तरी मल्टीप्लायर वापरून बघावं आणि त्याचा रिझल्ट सांगावा. अच्छा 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 अच्छा. म्हणजे तुम्ही खूप समाधानी आहात? खूप समाधानी आहे आणि इथून पुढे पण मी हेच वापरणार आहे, मल्टीप्लायरच वापरणार आहे. अच्छा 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 अच्छा. छान छान छान. आणि मुळात म्हणजे कसं झालंय, आत्तापर्यंत मी बरेचसे सेंद्रिय खतं वापरले कारण असा रिझल्ट मला कुठल्या ह्याच्यातून मिळाला नाही. तर मला मल्टीप्लायरमधनं एवढा जबरदस्त रिझल्ट मिळालेला आहे. त्यामुळे मी खूप समाधानी आहे. छान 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 छान. अजून तुमची कोणती शेती पिकं वगैरे आहेत?